नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी सुवर्ण संधी बिनव्याजी कर्ज योजना। हो, बिनव्याजी कर्ज योजना। जे शेतकरी मराठा बांधव आहेत त्यांच्यासाठी ट्रॅक्टर खरेदीसाठी एक सुवर्ण संधी महाराष्ट्र शासन अण्णासाहेब पाटील महामंडळ घेऊन येत आहे। कशा पद्धतीने आहे योजना, कशा पद्धतीने तुम्हाला नोंदणी करायची आहे, कशा पद्धतीने कर्ज मिळवायचे, त्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ बघा आणि माझा चॅनल सबस्क्राइब करायला अजिबात विसरू नका। मित्रांनो, आपण जर कोणताही व्यवसाय करायला गेलो किंवा आपल्याला आता ट्रॅक्टर खरेदी करायचा आहे तर आपल्याला भांडवल आवश्यक असणं गरजेचं असतं, पण ते नसल्यामुळे अनेक बांधव आपले ट्रॅक्टर खरेदी करू शकत नाहीत। पण अण्णासाहेब पाटील महामंडळ आपल्यासाठी जी ही योजना घेऊन आले, ज्या माध्यमातून आपण बँकेच्या माध्यमातून आपल्याला ट्रॅक्टर ही खरेदी करू शकता, ते सुद्धा बिनव्याजी कर्जाने। म्हणजे आपल्याला ट्रॅक्टर सुद्धा मिळणार आहे आणि कुठल्याही प्रकारचं तुम्हाला व्याज पण भरायचं नाही, आपल्याला फक्त मुद्दल फेडायची अशी योजना। ज्यासाठी मित्रांनो ऑनलाईन नोंदणी करायची आहे। बऱ्याच जणांचा समज असतो की सरकारी योजना मग कुठं वशिल्याची गरज आहे का, कोण अधिकारी ओळखीचा असण्याचं गरजेचं आहे का, तर अजिबात गरज नाही। पूर्ण योजना ही ऑनलाईन पद्धतीने आहे, तुम्हाला कोणाकडेही जायची गरज नाहीये। त्यासाठी सर्वप्रथम कागदपत्र काय आहेत किंवा योजना काय आहेत मी तुम्हाला समजावून सांगतो। मित्रांनो, योजना अशी आहे की अण्णासाहेब पाटील महामंडळाची वैयक्तिक व्याज परतावा योजना, ज्यामध्ये 10 लाखापर्यंतच्या व्याजाचा परतावा 12% महामंडळ तुमच्या खात्यामध्ये परत देत असतं। म्हणजे 10 लाखापर्यंत, समजा तुम्ही 8 लाख 9 लाख 10 लाखाचा ट्रॅक्टर खरेदी केला तर त्याच्या कर्जाच्या व्याजाचा परतावा 12%पर्यंतच्या व्याजाचा परतावा हे महामंडळ तुमच्या खात्यामध्ये जमा करतं। ज्यामध्ये आपल्यासाठी सोपी संधी आहे, म्हणजे ऑनलाईन नोंदणी करायची। त्यासाठी आवश्यक कागदपत्र आहेत: आधार कार्ड, पॅन कार्ड, रेशन कार्ड, शाळा सोडलेला तुमचा 10वीचा दाखला, उत्पन्नाचा तहसीलदाराचा दाखला 8 लाखाच्या आतला, किंवा ज्यांच्या ITR आहेत त्यांच्यासाठी सिंगल असेल तर एकटेच ITR, जर लग्न झालेलं असेल तर नवरा बायकोचा ITR असणं आवश्यक आहे। वयाची अट पुरुषांसाठी 18 ते 50 आहे, महिलांसाठी 18 ते 55 आहे। बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की शेतकरी बांधव असतील किंवा ट्रॅक्टरची व्यवसाय करणारे बांधव असतील, म्हणजे वीट, वाळू, खडी सप्लायर असेल किंवा ट्रॅक्टर ऊस सप्लाय करणारे जे आपले शेतकरी बांधव आहेत, त्यांना प्रश्न असेल की माझं वय 50 पेक्षा जास्त झालंय तर मी काय करू। तर मित्रांनो, तुमच्या मुलांच्या नावानं जे 18 पेक्षा वय जास्त असणार आहे किंवा तुमच्या बायकोच्या नावानं आपण ह्या योजनेचा लाभ घेऊ शकता। ज्यासाठी तुम्हाला ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी तुम्हाला महामंडळाच्या www.mahaswayam.government.in या वेबसाईटवर जायचंय। ऑनलाईन नोंदणी सोप्या पद्धतीने आहे। युजर ID पासवर्ड टाकून तुम्ही सर्व माहिती भरायची, कागदपत्र अपलोड करायचे। ते कसे करायचे त्याचा पण एक मी व्हिडिओ बनवून परत टाकणार आहे। पण ही कागदपत्र आवश्यक आहेत। ही अपलोड केल्यानंतर तुम्हाला महामंडळाकडून एक प्रमाणपत्र मिळतं, ज्याला LOI म्हटलं जातं। हा LOI घेऊन तुम्ही बँकेकडे जायचंय। आता बँकेकडे कुठले जायचंय हा बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल, तर तुमच्या गावाला दत्तक असणारी नॅशनलाइज बँक किंवा सहकारी बँक किंवा जिल्हा बँक, शेड्यूल बँक यांच्याकडनं तुम्ही हे कर्ज करू शकता। पतसंस्था किंवा क्रेडिट सोसायटी ह्या योजनेसाठी पात्र नाहीत। फायनान्सच्या काही कंपन्या आहेत, म्हणजे छोलामंडलम फायनान्स असेल, महिंद्रा फायनान्स असेल, या कंपन्या यासाठी पात्र आहेत, पण इतर फायनान्स कंपन्या यासाठी पात्र नाहीयेत। तर तुम्ही ते प्रमाणपत्र घेऊन बँकेकडे जायचंय। तुम्हाला जो ट्रॅक्टर घ्यायचा आहे त्याचं कोटेशन, तुमची सर्व कागदपत्र त्या बँकेला सुपूर्द करायचे। त्यानंतर बँकेकडून तुम्हाला कर्ज केलं जाणार आहे। कर्ज केल्यानंतर जे हप्ते आहेत हे हप्ते तुम्हाला वेळेमध्ये भरायचे। हप्ते भरल्यानंतर त्या हप्त्याचं जे व्याज आहे हे महामंडळ तुमच्या खात्यामध्ये सेव्हिंगच्या जमा करणार आहे। म्हणजे तुम्ही पूर्वी गॅसची सबसिडी, गॅस घ्यायचा खात्यामध्ये जमा व्हायचं, तसंच आपल्या व्याजाचा परतावा हे महामंडळ आपल्या खात्यामध्ये जमा करणार आहे। ज्यामुळे तुम्हाला हे ट्रॅक्टरचं लोन हे पूर्णपणे बिनव्याजी राहणार आहे। तुम्ही आता जर बघितलं तर आजच्या जमान्यात सर्व जर खर्च वजा जाता बघितलं तर कुठलाही वाहन व्यवसाय एवढा सोपा राहिलेला नाही। पण हा वाहन तुम्ही ट्रॅक्टर खरेदी केल्यानंतर तुम्हाला व्याज मिळाल्यानंतर मुद्दल कशाही प्रकारे तुम्ही इतरांची शेती करून
किंवा भाडे तत्वावर काम करून शेतीच्या माध्यमातून किंवा भाड्याने ट्रॅक्टर देऊन तुम्ही हे पैसे कमवू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी कौशल्य विभागाला महामंडळाचा एक प्रतिनिधी बसलेला आहे, त्याला तुम्ही भेटू शकता, त्याच्याकडून माहिती घेऊ शकता किंवा अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या वेबसाईटवर जाऊन त्याची माहिती पूर्णपणे मिळवू शकता. कशी नोंदणी करायचं ह्याचा एक मी वेगळा व्हिडिओ टाकणारच आहे. पण ही माहिती जास्तीत जास्त आपल्या मराठा बांधवांपर्यंत पोहोचवा की जेणेकरून तुम्ही ह्या योजनेचा लाभ आपल्या सर्व बांधवांना मिळवून देऊ शकता व ते शेतीसोबत ऊस सप्लाय करण्यासाठी ट्रॅक्टर किंवा इतर व्यवसायासाठी ट्रॅक्टर खरेदी करू शकतात व जास्तीत जास्त बांधव आपले फायद्यात येऊ शकतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, कशा पद्धतीनं नोंदणी करायची आहे मी सांगणारच आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला आणि सबस्क्राईब बटन दाबायला विसरू नका. तुमच्या जर काही अडचणी असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी नक्की त्याला उत्तर देईन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.